हाय फ्रेंड्स, MK ऑल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मेगा भरतीचा अपडेट न्यूज आहे. मेगा भरती अपडेट न्यूज म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीचा अपडेट असणारच आहे. तर कंपनीची निवड होणार होती मित्रांनो 16 तारखेला. तर त्याचं काय झालेलं आहे? तर भरपूर उमेदवारांचा मेसेज आहे की कंपनीचं 16 तारखेला निवड होणार होती. तर त्याचं काय झालेलं आहे, कुठली कंपनी सिलेक्शन झालेलं आहे, तर त्याच्याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहे मित्रांनो. तर MHA-ITने एक फीडर फाईल डिक्लेअर केलेलं आहे. तर महाराष्ट्र इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं एक फीडर फाईल डिक्लेअर केलेलं आहे त्यांनी. तर टेंडर रेफरन्स नंबर तुम्ही बघू शकता MHA-IT. तर अशा प्रकारचा टेंडर रेफरन्स नंबर आहे. त्याच्याच खाली टेंडर टायटल. तर इकडे सर्वात महत्त्वाचे की सर्व्हिस प्रोव्हायडर ऑफ द OMR बेस. म्हणजे सर्वांना माहीतच आहे की आता जे पण एक्झाम होणार आहे ऑफलाईन होणार आहे. त्यासाठी OMR म्हणजे ऑफलाईन एक्झाम. त्यासाठी कंपनीची निवडची प्रक्रिया चालू होती. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळं प्रक्रिया थांबलेलीच आहे, पण कंपनीची निवड ही प्रक्रिया चालूच आहे. टेंडर पब्लिश डेटच्या खाली बघा, टेंडर पब्लिश डेट 13 मार्च 2020. त्याच्याच खाली एक्सटेन्शन म्हणजे मुदत वाढवलेली आहे मित्रांनो. आता मुदत वाढवलेली आहे, त्यासाठी कंपनीचं सिलेक्शन अजून पण झालेलं नाही. तर 16 तारखेला सिलेक्शन होणार होतं असंच MHA-ITने एक फीडर फाईल डिक्लेअर केलेलं होतं. तर मागील आपण एक व्हिडिओ बनवले होतो की 16 तारखेला डिक्लेअर होणार आहे, कुठली कंपनीचं सिलेक्शन होणार आहे. तर आता त्यांनी एक्सटेन्शन म्हणजे मुदत वाढवलेली आहे. तर आपल्याला कधी कळणार की कुठली कंपनी सिलेक्शन झालेली? तर 21 एप्रिल 2020ला संध्याकाळी 5 वाजल्यानंतर 5ला त्यांनी डिक्लेअर करणार आहे की कुठली कंपनी सिलेक्शन झालेली आहे OMR म्हणजे ऑफलाईन एक्झाम घेण्यासाठी. तर मित्रांनो, काही कारणांमुळे पुढे ढकलली असेल. तर आज तर 17 तारीख आहे. 18, 19, 20, 21 4 दिवस आहेत. 4 दिवस झाल्यानंतर त्यांनी डिक्लेअर करणार आहेत. तर थोडं त्यांना तारीख वगैरे वाढून दिलेलं आहे मित्रांनो. तर OMR बेससाठी कंपनी पाहिजे आपल्याला ऑफलाईन एक्झाम घेण्यासाठी. हीच न्यूज होती. तर भरपूर उमेदवार विचारत होते की अजून कंपनीचं सिलेक्शन झालेलं नाही का, 16 तारखेला सिलेक्शन होणार होतं. ओके मित्रांनो, त्या अगोदर अनअकॅडमी जॉईन इंडियाज लार्जेस्ट लर्निंग प्लॅटफॉर्म. तर सर्व उमेदवारांसाठी खुश खबर आहे. अनअकॅडमीने फ्री ऑफ कॉस्ट 18 एप्रिल, 19 एप्रिल, 20 एप्रिलसाठी फ्री ऑफ कॉस्ट मॉक टेस्ट आणलेलं आहे मित्रांनो. बाकीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पे करून टेस्ट देतो मित्रांनो. इकडं टोटल फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे मित्रांनो. याची प्रोसिजर कसं आहे म्हणजे कसं तुम्हाला जॉईन व्हायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक मिळेल. त्या लिंकला फॉलो केल्याने अशा प्रकारचा पेज ओपन होतो. त्या अगोदर तुम्हाला एक ॲप डाउनलोड करा म्हणते. ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होतो. अधिक माहितीसाठी तुम्ही प्रिव्ह्यू म्हणून आहे बघा, तो व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येऊन जाईल की मॉक टेस्ट कसं असणार आहे, काय काय असणार आहे, कधी घेतली जाणार आहे. 18 तारखेपासून चालू होणार आहे सकाळी 10 वाजेपासून. एवढं एक लक्षात ठेवा, म्हणजे 18 तारखेपासून चालू होणार आहे. तर बाकीचं इन्फॉर्मेशन तुम्हाला बघितल्याबरोबर लक्षात येईल. तर खाली तुम्हाला ग्रीन कलरचं बटन दिसतोय एनरोल म्हणून, त्याला क्लिक करायचं म्हणजे तुम्ही जॉईन होणार. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे मित्रांनो, नक्की जॉईन व्हा. टोटल फ्री आहे मित्रांनो. तर आता आपल्याला लक्षात येणार आहे की कधी डिक्लेअर होणार आहे कंपनीची निवड. तर 21 एप्रिल 2020ला आपल्याला लक्षात येणार आहे की कुठली कंपनीची सिलेक्शन झालेली आहे की ऑफलाईन एक्झाम घेणार आहे. त्या कंपनीचं सिलेक्शन 21 एप्रिल 2020ला होणार आहे. तर हा जर तुम्हाला फीडर फाईल पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. तिकडे तुम्हाला हा फीडर फाईल मिळून जाईल. MK ऑल न्यूज सर्च करा, तिकडे ग्रुपला जॉईन व्हा. मग मी तुम्हाला फीडर फाईल तिकडे मिळून जाईल मित्रांनो. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझं चॅनलचं नाव आहे MK ऑल न्यूज. Thank you for watching my video. Bye.